Shit man, आज result येलो झालं का पास? आज रिझल्ट होया. अब पास झाले. तेरी फेल? तेरी? तू फेल कसं झालो? आणि तुला कितले शिकवले? हेल्प केले. माझं टाइम पडलं तुका दिले. कसं फेल झालो तू? ट्राय केले. ट्राय केलं? अरे? माका आता तुझ्याकडे रावपाक नका. तुझ्या लागलं माझे नाव पिढ्याला. I'm breaking up with you. Good. Good concept. People who otherwise are good to TV come down at one place, show their talent, and also participate with everyone. Nomozo gives an opportunity to come together. One is sending a very strong message for no motor vehicle zone. No more zone, environment friendly, green. हे जे आम्ही ड्रायव्ह करूंक सोदता. एक सोशल मिटिंग्स आमचे जे कमी जाल्या ताका एक ऑपॉर्च्युनिटी फॉर ऑल किड्स ऑफ सिनियर सिटीजन भुरगीं आवय बापूय सगळे इंट्रॅक्शन मोडून मेळटा. नो मोर झोन म्हणटकच नो मोटर झोन. So everybody has kept their vehicles and come today. And cycling, skating, karate, Zumba, a lot of activities which are happening, I think are reviving old traditions. साध्यो सुद्धा ट्रेडिशनल गेम्स like गड्ड्यांनी, लोकोरियो, गुली डंडा ह्यो सुद्धा दवरिल्ले आसा.